नमस्कार. विश्वकोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. ಆದಿಲ್ಸನು ಸೃಷ್ಟಿತೆ ಮೂಲ ಸ್ತ್ರೀ. ಸ್ತ್ರೀ ಸಂಜೀವಿನಿ ಹೋನು, ಅವಿನಾಶಿ ಹೋನು, सर्वशक्तिमयी, मूग, वात्सल्य, करुणे आणि ताळमेते साकार मूर्ती. प्रतिवर्ष मार्च 8 तारखेस विश्वदाद्यंत महिला दिन आचरण करीत आयलो आसा. पुरुष प्राबल्य आसुते ह्या समाजांत बायकांते जीवन महत्व दाखवते उद्देशांत लिंग तारतम्य आणि महिला सबलीकरण साधिसवे. डिजिटल युगांत नाविन्यते आणि तांत्रिक शिक्षण म्हणून सांगते ಧ್ಯೇಯ ವಾಕ್ಯ ह्या वर्ष 2023 आंतरराष्ट्रीय महिला दिनाचरणेचे वाक्य. विश्व कोंकणी केंद्र आयोजन करुते स्वावलंबी पावला सರಣಿ कार्यक्रमासह आमचे महिला प्रतिबिंब कार्यक्रमासह मुख्य सोयरे होनो आज श्रीमती वीणा जगदीश नायक, डॉक्टर वाणी रितेश आणि श्रीमती रंजिता सुरेश नायक आमचोटू स्टुडिओसह आयले जाता. तुम्हाचं नमस्कार आणि ह्या कार्यक्रमाचं स्वागत. ह्यांचे हुट्टू बोलवेताना आधी ह्यांचे एक परिचय आता आम्ही बघून घेऊन येऊया. श्रीमती वीणा जगदीश नायक, ह्यांचे गाव केम्माई पुತ್ತೂರು. ही श्री डी रमानाथ नायक मैरा, श्रीमती सीता रमानाथ नायक ह्यांचे लेंक आणि श्री वी रमानंद नायक केम्माई, श्रीमती कस्तूरी नायक ह्यांचे सोन. हिने दक्षिण कन्नड विश्व हिंदू परिषद मातृमंडळीचे जिल्हा प्रमुख होनो आणि राष्ट्रीय स्वयंसेवा संघाचे सक्रिय कार्यकर्ते होनो असत. ह्यांच्या हव्यासू संगीत, बुकावत्वेते, भजने, ज्योतिषशास्त्र अभ्यास. ह्यांचे यजमान विश्वांत ಹಿರಿಯ ವ್ಯವಸ್ಥಾಪಕ ಕರ್ನಾಟಕ ವಿಕಾಸ ಗ್ರಾಮೀಣ ಬ್ಯಾಂಕ್. हे राष्ट्रीय स्वयंसेवा संघ पुत्तूरचे प्रमुख होनो असत. ह्यांचे पूतो श्री पृथ्वीराज नायक पुत्तूरांतू कंपनी सेक्रेटरी होनो असत. ह्यांचे सून डॉक्टर सुष्मिता पी नायक पुत्तूರು ಪ್ರಾಥಮಿಕ ಆರೋಗ್ಯ ಕೇಂದ್ರಾಂತೂ ವೈದ್ಯಾಧಿಕಾರಿ होनो असत. आमचे उटास्वते दोन्हीचे सोयरे दंतवैद्ये डॉक्टर वाणी रितेश. ही श्री वेंकटरमण ठाकूर, श्रीमती विद्या ठाकूर ದಂಪತಿ ಹೆಂಚೆ ಲೇಂಕ आणि श्री बालकृष्ण प्रभू केंचपाल, श्रीमती शैलजा प्रभू ಹೆಂಚೆ थोरलेसोन. हेनी लिटल रॉक इंडियन स्कूलांतू प्राथमिक आणि प्रौढ शिक्षण, SMS कॉलेज ब्रह्मावरांतू पदवी पूर्व आणि AB ಶೆಟ್ಟಿ ಡೆಂಟಲ್ ಕಾಲೇಜ್ ನೇರಳಕಟ್ಟೆ ಇತ್ತೆಸನು BDS ಕೇನೆಸತ್. हेनी डॉक्टर कुलदीप डी मेल्लो क्लिनिक उडुपी, KMC डेंटल कॉलेज मणिपाल इथे सेवा केले अनुभव असा. प्रस्तुत सुशीला डेंटा केअर स्व क्लिनिक तेवनो अभ्यास करीत असत. डॉक्टर वाणी पुत्तूರು ब्रांच ते इंडियन डेंटल असोसिएशन ते मेंबर होनसत. ಬಂಟ್ವಾಳ ರೋಟರಿ एन सक्रिय सदस्य होनसत. 2021-22 ವರ್ಷದೆ ಬಂಟ್ವಾಳ ಟೋಸ್ಟ್ ಮಾಸ್ಟರ್ ते अध्यक्ष होनो सिल्वर कॅटेगरींतू हॉल ऑफ फेम प्रशस्ती हेंते ತಂಡस हेंते नायकत्वर गावण्याचा. ह्यास एक थोरले बहीण श्रीमती वीणा, एक दखले बहीण श्रीमती बिंदू आणि भाऊ एक श्री गणेश ठाकूर. ह्यांचे यजमान डॉक्टर रितेश प्रभू AJ डेंटल इन्स्टिट्यूटांतू एसोसिएट प्रोफेसर मॅक्सिलो फेशियल सर्जन होनसत. ह्यांचे लेंक नविका रितेश माउंट कार्मेल सेंट्रल स्कूल मेरी हिल इथे 4ನೇ ತರಗತಿಯಿಂದ ಶಿಕ್ಷಣಾಭ್ಯಾಸ करीत असत. आमची उटस्वते तिन्हीते सोयरे कर्नाटक बैंक उद्योगी श्रीमती रंजिता नायक, पेरवारू पुंजालकट्टे श्री नरसिंह प्रभू, श्रीमती रोहिणी प्रभू ह्यांचे लेंक आणि मैरा श्री नारायण नायक, श्रीमती रोहिणी नायक ह्यांचे सोन. ह्यांचे प्राथमिक आणि प्रौढ शिक्षण सेक्रेड हार्ट स्कूल शेखर, पदवीपूर्व शिक्षण ನಂತೂರು ಪದವಾ ಕಾಲೇಜು आणि पदवी स्नातकोत्तर शिक्षण कराड महाराष्ट्रांतू केलेन. हेनी देरळकट्टे ब्रांचांतू कोल्हापुर महाराष्ट्र ब्रांच कर्नाटक बँकांतू ಒಟ್ಟು 11 ವರ್ಷತೆ ಸೇವಾ ಅನುಭವ असा. प्रस्तुत कर्नाटक बँक देरळकट्टे ब्रांचांतू काम करीत असत. ह्यांचे यजमान श्री सुरेश नायक मंगळूरू RMS टेक्नॉलॉजींत टीम लीडर होनो असत. ह्यास एक पूत मास्टर ಶಿವಾಂಶ್ नायक ಬಂಟ್ವಾಳ SVS हायस्कूलांतू 1ನೇ ತರಗತಿಯಿಂದ ಶಿಕ್ಷಣಾಭ್ಯಾಸ करीत असत. सगळ्या सोतिकांसो महिला दिनाचरणते शुभाशय. महिला दिनाचरणते शुभाशय. ओके.
आता मी प्रथम वनितावर प्रश्न वेळा का तुम्हाला महिला दिनाचರಣೆ कसं आचರಣೆ आहे ना आणि ह्या दिवसाचा उद्देश कसा महिळा दिनाಚರಣೆ ಜರ್ಮನಿಂದ ಏಕ ಬಾಯಲ್ ಮನುಷ್ಯನ ಕ್ಲಾರಾ ಜೆಲ್ಟನ್ ಬಾಯಲ್ ಮನುಷ್ಯನ 1891 ಇಸ್ವಿಂತ ಸ್ಟಾರ್ಟ್ केला. त्यापासून त्याने 15,000 बायकांस घेऊन एक मेरवणुकी करता बायकांच्या सबलीकरणास त्यांच्या आर्थिक सामाजिक सांस्कृतिक राजकीयವನ್ನು पुढे येण्याच्या उद्देशांत महिला दिनाचರಣೆಯನ್ನು आंतरराष्ट्रीय महिला दिनाचರಣೆಯನ್ನು स्टार्ट केला. आमच्या इंडियांत आमचे फर्स्ट काँग्रेस अध्यक्ष सरोजिनी नायडू ಭಾರತದ ಕೋಗಿಲೆ म्हणून बिरुद घेतला होता. त्याचे बर्थ ॲनिव्हर्सरी म्हणून सांगा ते आमच्या महिला दिनाचರಣೆ मार्च 8 म्हणून त्याच्या बर्थ ॲनिव्हर्सरी म्हणून सांगून आमच्या देशांत आंतरराष्ट्रीय आमच्या देशांत इंडियांत महिला दिनाचರಣೆ आरंभ केला. उद्देश त्यांचं आमचे बायल मनुष्यांसो आम्ही सबलीकरण वहिसेवे आम्ही पुरव राजकीयವನ್ನು ಒಂದೇ ಎಂತೂ ಒಂದೇ ಆರ್ಥಿಕವನ್ನು पुढे येव्यामन. सरोजिनी नायडू काँग्रेसचे प्रथम काँग्रेस अध्यक्ष आहे आणि प्रथम महिला गव्हर्नर पुढे ते असेल. त्याच्यानिमित्त त्याच्या बर्थ ॲनिव्हर्सरीचं महिला दिनाचರಣೆ प्रारंभ केला देशात. विचार आता तुम्हाला ते तिघांना घेऊन विचारत प्रश्न आहे तुमच्या प्रकार महिला सबलीकरण म्हणजे काय डॉक्टर प्राणी असं महिला सबलीकरण సశక్తి म्हटल्यार మహిళ ఆర్థిక ఉంది సామాజిక ఉంది ರಾಜಕೀಯ ఉంది ಶೈಕ್ಷಣಿಕ ఉంది ಸಮಾನತೆಯನ್ನು घेतलांचा आदल्या काळात महिला खाली घरचे काम करून 4 ओंठे सीमित होऊन होते. जाल्यार आतां ते तेजे कम्फर्ट झोनासून भायर येवन तेजेत एक आयडेंटिटी क्रिएट करचे ती आत्मविश्वास तेजेंत आसा. आदीच्या काळात इवन वोटिंग ಕೂಡ भायर येत नाही ती आताचे मतदानाचे मूलभूत हक्क ಕೂಡ तेले गावल्यांचा तसे होऊन आधी असलेला असमानते पूर्ण आता सहीसून आता पुरा फील्ड अंतो त्याला पुढे यायचे इतकी कॉन्फिडन्स असं तसं होऊन एक महिला सशक्त होऊन असा म्हणून मी माझे एक अनिसिके तर एक आदील्या काळांतू महिला सशक्त होऊन होते की ते म्हटल्यार बायकांचं मस्त मर्यादा होते की आमच्या पुरा पुराणात मातृदेवोभव म्हणून सांगून मातेचंच प्रथम प्राशस्त्य. आता आम्ही देवा सांगतो लक्ष्मी नारायण म्हणून सांगतो आता पार्वती परमेश्वरा म्हणून सांगतो आणि शिवपार्वती सांगलं पार्वती परमेश्वरा म्हणून सांगतो. बायकांचं किती या होत्या म्हटलं पुरा ऋषी पत्नी होंदे ही होंदे आता आमचं आदील्या काळांत मस्त आमचे कौटुंबिक होंदे संस्कारांत होंदे मस्त पुढे होते बायका. बायकांच कय्यो कद्दो काल म्हणा ಇಲ್ಲ नाही आता आम्ही गो मातेಯನ್ನು पूजा करतो. त्याकांत पुराणांत होंदे वेदांत होंदे बायकांचं मस्त प्राशस्त्य होते. प्रथम बायकांचं घर होंदे आश्रम होंदे गुरुचे गुरुकुल होंदे ಕೈದಲ್ಲರು नेकरांचं होंदे विद्याभ्यास ಅಂತ ಶಿಷ್ಯರು मातेयರು गुरुकुलां सोडल्यार मातेयರು ते गुरुपत्नी होते ती त्यांच्या नेकरा बरी बघून त्यांच आता रामा होंदे कोण आमचे राज होंदे ऋषी होंदे पूरदಲ್ಲರು आश्रमांत शिकवून गुरुकुलांत शिकवून ते एक मातेनिमित्त संस्कार घेऊन पुढे येते. माते म्हणायचे एक महिला म्हणायचे सामान्याने महिला असल्यावर मात्र एक हे कोण या माते म्हणायचे आमच्या कौटुंबिक संस्कारानिमित्त आमच्या देशात भारत देश इडೀ प्रपंचांत आमच्या कौटुंबिक व्यवस्थेनिमित्त होता म्हणजे नंबर 1 देश झाल्यांचा. तसं मोदीनं आता सांगितलं महिळे विश्व महिला दिनाचರಣೆ महिळे प्राशस्त्य आम्ही देवाच्या महिलेस गौरव मातेस गौरव कसं देतो त्याच्या निमित्त आम्ही आता एक कापाडणेसोनं बोट्टू घालणं एक पूल मालवणं बायको एದುರು ಎತ್ತು ಕೂಡಲೇ त्याला आमचे एक अम्मा म्हणण्याचे एक अशी बरी एक फिलिंग येतं. इंगड कैल्या देशाचे एक बायल मनीस एದುರು असते कैल्या फिलिंग येत नाही भावने येत नाही. तुझ्याला मातृदेवोभव सांगून माते असं म्हणजे गोमाते असं म्हणजे देवाची मर्यादा कैल्या पुरुष असो गावत नाही. त्याच्यानिमित्त माते श्रेष्ठ महिला म्हणजे श्रेष्ठ. एक महिला असल्यावर मात्र एक संसार एक जीवन एक देश एक कुटुंब चलता माझ्या अभिप्राय. ರಂಜಿತಾ तुमचे काय माझ्या प्रकार महिला सबलीकरण महिला सशक्तते म्हटल्यार एक स्वातंत्र्य एक बायकोस देवाचें स्वातंत्र्य त्या मेंटली स्वातंत्र्य आसूं दे फिजिकल स्वातंत्र्य आसूं दे या फिनान्शियल स्वातंत्र्य आसूं दे. मेंटल स्वातंत्र्य म्हटल्यार डिसिजन मेकिंग पॉवर एक घरांत तेले एक डिसिजन घेवचे पॉवर
आधी जर सुनूची की होण्यात दिसतं मला म्हटल्यार चड होऊन डिपेंड होऊन असतात गोवा सोन दे डिपेंडन्सी चड आसा त्या हांकू चिके बायका फुडें येयसवी प्रत्येक डिसिजन जे घरा घेतात बायका इन्वॉल्व होयसवी त्या मेंटल डिपेंडन्सीक रोवसवे इंडिपेंडन्सीक येयसवी आसा फिजिकल इंडिपेंडन्सी म्हटल्यार भायर जाताना वंदे या स्वता एक फुडें धांवची एक शक्ती त्याचा सपोर्ट अनेकल्याचा सपोर्ट अनेकल्यान पुढे पुश करून प्रत्येक पुढे दाबायचं नाही मानसिक एक कॉन्फिडन्स त्यांनी स्वतः बिल्ड करायचे एक या पुढे वयसं काय माझ्या अनिसिके आणि फिनान्शियल इंडिपेंडन्सी त्या एक जॉब असतावेचे मनशांचं तर आसा बायकांचं बट होम मेकर्स असतात जी घरा असल्याची बायका असतात त्यासो एक फिनान्शियल इंडिपेंडन्सी येई सगळं जसं एक दखले उद्योग घरा स्टार्ट करवायचे मी बँकात जॉब करवायचे म्हणून एक सांगतो त्यासाठी बँकांत तो मस्त एक फॅसिलिटीज असतात त्याचे उपयोग करून एक पुढे येवायचे एक तयारी आता बायकांनी करू ह्या एक टाइम आयलो समजायचं एक माझ्या अनिसिके ಓಕೆ ಬಹುಶಃ ಈಗ ಮಹಿಳಾ ಸಬಲೀಕರಣದ ಬಗ್ಗೆ ಲೈಟ್ ಪರಿಕಲ್ಪನೆ ದೇಲಸ तुम्ही आता आम्ही बाल्य जीवन असताना आम्ही दखले असताना आमच्या घरा हिरियानी होती अण्णा अम्मा साथ आज्जा आजी मामा मामी थोरले कौटुंबिक एक व्यवस्था होता त्या संदर्भात एक लिंग तारतम्य आईला एक तरी एक संदर्भ असा आहे लिंग तारतम्य म्हटल्यार आदील्या काळात कृषी जीवन अविभक्त कुटुंब तेंत पुरुष म्हटल्यार यजमान ऑफ द फॅमिली म्हटल्यार कुटुंबाचे यजमान हिरिय सदस्य म्हणून असता तद्वा आम्ही त्या बायकांचं व्हॅल्यू ना बायकांचं असले सपोर्ट नाही म्हणणे घर चलोवेटी एक यजमान होऊन एक पुरुष असात एक आज्जा होऊन असात आणि अण्णा होऊन असात तसं जाल्यार आमच्या घरा आम्ही बघितलं मी ल्हान असताना आमच्या घरा यजमान बायको म्हणजे माझी आत्ते म्हणून असले अण्णांची अक्का तीच यजमान होऊन असली ती यजमान आजी असताना माझी आजी असताना तीच यजमान माझे अण्णा असताना तीच यजमान दादा आज ती मरसर आम्ही कोण होतो आमच्या घरा 25-30 जण होतो त्यांचं पोरस तीच यजमान होऊन असली यजमान म्हणणे ती लगी ते एक आमचे पोरस ಒಟ್ಟು नेवेचे एक सामर्थ्य होते ती असं विद्ये होते नेवेचे सामर्थ्य असल्या मी ती एक बायकोवनो बायलवनिसोनो इरी आमचे संसार पुढे नेले आमच्या आत्याने त्याच्यानिमित्त त्यांचं सामर्थ्य नाही म्हणून सांगू येत नाही केलं नाही म्हणणे नाही पुरुषास मात्र सामर्थ्य म्हणणे आमचे घर चलवले ती तसं म्हणा आदल्या काळात अविभक्त कुटुंब कृषी जीवन असल्यानिमित्त दाद्यांनीच एक आंबोडवायचे गाद्यांत काम करवायचे चलोवन नेवायचे नेकरांस चड जिल्गे नेकरा म्हटल्यार वंश ಮುಂದುವರಿಸುವचे जिल्गे नेकरांनी म्हणून एक आमचे संस्कारांत आसा त्याच्या निमित्त जिल्गे नेकरांस एक 4-5 चेडो जाले पण एक झील नेकर वयसो म्हणून एक वंश ಮುಂದುವರಿಕೆसाठी ते एक उत्ते त्याच्या निमित्त झील नेकरांचं प्राशस्त्य आसा तसं आम चेडो नेकरांक प्राशस्त्य नाही म्हणणं आहे चेडो नेकरांचं वर्डीक वयसर किती प्रीतीन पोसोते जाल्या प्रांतो वर्डीक जाल्या प्रांतो त्या लिंक ಒಂದೇ ಬೈನ್ ಒಂದೇ ಕೋನ್ ಒಂದೇ ತ್ಯಾನ್ಸ್ तद यावे सांगून घरा कार्यक्रम सेवे सांगून त्यांचं प्रीतीन रोवून एका वेळाच ते घरवर होताना त्यास कसले कार्यक्रम करायचे करून पल्लन बालंत पोसून आशीभावसाने तिकते प्रीती गोवाच्या घरा जाडून ते संस्कार असा त्यांचे नेकरा आजी मनेंत रोवेचे का या पूर असाने आमच ते पूरा गावता चेडवा नेकरांसो याच्या निमित्त पुरुष प्राशस्त्य म्हणणे महिळ्यांस पुराव आशीभावसाच्या घरामध्ये सासूच्या घरामध्ये गावाचे पुरव गावता त्यांत तारतम्य म्हणणे माझ्या लेकार पूर्ण समान आम्हास बघितले सामान तसं डॉक्टर वाणी तुम्ही काय ते सांगता आणि आमच्या घरा माझे अप्पास आणि अम्मास आम्ही तिघं चेडवा होतो एक जीन होतो जाल्यार आम्हास केदवा तिने भेदभाव केल्ले नाही तुम्ही चेडवा तुम्ही ते शिकवे नाही कमा ह्या फील्डात घेवे तुम्ही ते दावे नाही कमा इथे दावे नाही कमा ಅಪ್ಪಾಸ ಅಂಗಡಿ ಹೊತ್ತೆ ಆಮಿ ದಕ್ಲಾಸನ ಅಂಗಡಿಸ್ ಕೂಡ गेलो अंगडीस ಕೂಡ सामान ಕೂಡ बांधून द्यायचो त्यात अण्णा तुम्ही अंगडीस येऊ नको तुम्ही चेडवा घरा जाऊन बसा सामान तसं काही सांगतले नाही इवन अम्मा ಕೂಡ घरा कसले तुम्हाला खैले फील्डस जावं ते फील्डस जाया म्हणून एनकरेज केले ते बट ऑब्वियसली सोसायटीसून होते तिघा चेडवा काय करता म्हणजे किती शिकवायचे शिकलेपर्यंत किती शिकवले रे तुम्ही घरा कामात करावं तसं किती शिकवायचे म्हणून पुरं होतं जाल्यार अम्माचं बेजार झालं ते बट तिने एक चॅलेंज येऊन घेतला त्या माझ्या चेडवान एकांच मी शिकवत म्हणून एक मनात होते त्याला तसं येऊन आम्ही पुरं शिकलो बेसिकली आमच्या घरा आम्हास कोणाने भेदभाव केले नाही
बट सोसायटीसून ऑब्वियसली तेद्वा होते अत्तो ಕೆಲವು ಕಡೆ असा की म्हणजे माझे लेंक जन ಅಂತ मला ಕೆಲವು जन सांगितले तो चेडू मन बेजार करणार मन मला बेजार 100% दाम आमच्या घरात कोणाचा बेजार झाला नाही तसे तेद्वा होते अत्तो थोडे थोडे जणांचा असा नाही म्हण नाही. ओके रंजिता तुमचे विचार. मी पर्सनली मी काही असं ह्या मला एक्सपिरियन्स झाला नाही ह्या विषयावर, बट एक दखलातला विषय झालेला असता. जसं एक आम्ही झाडीत असताना आमच्या तरल्या म्हणे सांगायचे अरे जिलग्यास लागवू नका वाढवून त्या पुरा उठताय म्हटलं जिलग्याने झाडवा नाही कमा जिलग्याने किचनात त्यावा नाही कमा त्या एक रूल्स उठताय. बट आम्हाला भेदभाव सांगित नाही, बट एक मेंटॅलिटी ती होती जिलग्यास एक प्राशस्त्य द्याव्याच्या चेडवांस ठीक आहे तुम्ही सोयरी येताना चेड बाहेर येऊन असं बसव्या नाही का मा चेड बाय बोलव्या नाही का मा अधिक प्रसंग बोलू नको असं म्हणायचं एक उत्तर. बट ತೊಂದರೆ नाही, बट टाइम गेल्यापर्यंत एक त्या मेंटॅलिटी स्लोली दूर होत असा. बट असा नाही म्हणून आत्ता सांगवा होत नाही तर मेंटॅलिटी स्लो टाइम लागतं होण्या होईत. करेक्ट. ರಂಜಿತಾ आता तुम्ही तुमचे वृत्ती जीवन असं बँकिंग क्षेत्रात आಯ್ಕೆ असो किती एक आಯ್ಕೆ केलं आणि ह्यास प्रेरणे कोण म्हणून? बँकिंग क्षेत्र मी स्वतःहून आಯ್ಕೆ केलं नाही ॲक्च्युली आणि प्रेरणे म्हणून ह्यास कोण नाही, बट कारणीभूत सांगू माझी अम्मा आणि माझी धके मावशी. मी जेव्हा माझे पोस्ट ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलं तेव्हा एक 6 months मी घरा होतो. माझी बहीण ट्युशन घेत होतं त्याच्यावर मी त्याला हेल्प करीत होतो. तदापर्यंत एक माझ्या मावशीनं गावसून मी कराडात होतो त्या टायमार कराडास फोन केला माझ्या मावशीन की असं कर्नाटक बँकेचे ॲप्लिकेशन्स येत असं तर फिल कर म्हणून. मला तितके इंटरेस्ट नाही तर माझे इंटरेस्ट असलं स्टॉक मार्केट त्या फील्डात. सो माझ्या अम्मान म्हटलं फिल करून चिके पुष्कार सोड केला घालून. सो मी अप्लाय केलं ह्यांच्या ಒತ್ತಾयासाठी अम्माचं मी अप्लाय केलं आणि रिटर्न टेस्ट असं रिटर्न टेस्ट पास झालं. मी हे असं इंटरव्ह्यू साधवले आणि इंटरव्ह्यू पास झाला. तदपर्यंत एक 1 month वेटिंग पिरियड रुकतो त्यात पण काही सुद्धा नाही ते पण पूर्ण ನೀವು सांगू सुरू केलं आणि बँकात काम गवं तर लक्ष ते भरवा लागतात तसं. सो मी की अशा सोडायला लागलो. बट थोड्या 1-2 महिन्यानं मला रिझल्ट आला आणि माझे फर्स्ट पोस्टिंग कोल्हापूर असतील. ओके राईट पॉईंट. डॉक्टर वाणी तुम्ही आता तुमचे वृत्ती जीवन असं दंते वैद्य होणं क्षेत्र आಯ್ಕೆ केलं सो तुम्हाला प्रेरणे कोण? मला प्रेरणा म्हटल्यावर मी BDS डेंटल सर्जन हवे म्हणून ते एक सिलेक्शन चॉईस केले नाही. अम्मा केदवा सांगितली त्याच्या अप्पा सांगितलं काही अम्माचं डॉक्टर शिकवू म्हणून. असं अम्माचं शिकव्या झालं नाही तसं अम्मान माझे 3 जण केस एकलेच तरी डॉक्टर करावे म्हणून एक आशा होते अम्माचं. तसं मी मला दखल्या दर्शन मला एक डॉक्टर हवे म्हणून तर असं इष्ट होतं. इंजिनिअरिंग फील्ड मी योचना ಕೂಡ केलं नाही. तसे मी मेडिकल MBBS हवे म्हणून गेलो होतो त्याला मला मेरिट सीट गावलं नाही म्हणून मी BDSS जॉईन झालो. ओके आता बायका म्हणून सांगताना काय असं घर ते एक संपूर्ण जबाबदारी असं खैला एक संपूर्ण ते अपेक्षा नसताना 4 टाइम असता असं एक आहार खाणं करून द्यावे ते त्यांचे सुटकेचे विचार असतात त्यांच्या आरोग्याचे विचार एक बघून घ्यावे ते एक थोडल्या जबाबदारी असं तालरू इतके पुरं काम असल्यावर सांगू ते एक उत्तर म्हटल्यावर घरात असवते त्याला काय ते काम असतं आम्हाला सांगू ह्या विचार बघे तुम्ही काय सांगता वीणा? विषय वय कोणी किती सांगितल्यावर लास्ट 1 point सांगतात होता ना कसलं काम असतं तुम्हाला घरांत पण निजवून दादे किती बाहेर काम करून येतात त्याच्याबरोबर डबल काम आम्हाला बायकांचं घर असतं आम्हाला काम मात्र नाही आम्हाला निजवून मात्यांत कसलं म्हटल्यावर दनपार कसले शाक करावी कसले रांधाप करावे सांजेच कसले करावे रात्रीच कसले करावे रात्री येताना सकाळी कसले करावे पुरा मात्यांत असता निजवून आम्हाला मेंटली आणि पुरा विषय तो आम्ही वीक होऊन असतो वर्डिकोन येतो पुढे आम्ही काय पूर्ण शिकवून असत नाही ना आम्ही वर्डिकोन आयला पण आम्हाला त्या घरा आम्ही नेकरा बरी खेळून असतो गोवात यायला पण जबाबदारी येऊन असते त्या जबाबदारी निभायचं मस्त कष्ट होऊन असतं आम्हाला त्या असं घरचे असं कसले करावे काय करावे कसले इष्ट असता नाही आम्ही पुरं तिळून घेऊन आम्ही करावं होता आमच्या मात्याला जबाबदारी असताना असं तिकत्यांच कष्ट असं ते कामास जाऊन घरा येतं पुढले आम्हाला त्यास पूर रेडी करून देवे काम करावे नाहीतर एक पॉइंटर आम्हाला कसला तरी खर्च असतं पुरा पैसे हवे ते असता उमताना निजवून दादियदल्ल्याने आम्हाला कसला हवंय म्हणून लेखून द्यायल्यार चलो न्यायल्यार ತೊಂದರೆ नाही आम्ही येऊन विचार आम्हाला स्वाभिमान सोडित नाही स्वाभिमान होण्याचे काम केल्यानंतर कैल्या बायकांसो सेम असता
कामास जावेच्या बायकांस किती स्वाभिमान असताय, घरासोच्या बायकांचो स्वाभिमान त्यांचं असता. स्वाभिमान सोडून खयल्या एक बायको हात हें करून विचारित नाही पैसे. तसे म्हण विचार वेळटी त्या बायको कद्दो घरा बसून असत नाही, काहीतरी करून त्याचे काम असं त्याचे संपादने त्याला हवे जाल्ले करूसाठी काहीतरी काम करून कसं तरी करतात. जाल्यार ह्या विषयी तुम्ही सांगितलं बरे वय विषय विचारतात. कालोख होताना रात होताना कसलं म्हटलं तुला कसलं काम होतं, इडी दिस काय केलं घरा बसून होतं काय केलं म्हण त्याविषयी त्या एक शब्दांत किती दुखता बायल मनुष्य असं घरा असून असताना म्हण त्या दाद्याच कळत नाही, ओंदे घरच्यांच कळत नाही. बायको एक घरा नाही तर हे महिळा एक संसाರದ कಣ್ಣು म्हणून सांगतात. एक महिळा एक घरा भितर नाही तर ते घर नाही, ते संसार नाही. ते एक महिला असल्यान मी ते एक घर चलता. एक दाद्या काम करून घरा भितर येताना त्या बायल मनशाने एक ग्लास पाणी दिलं नाही तर त्या दाद्याच्या आयास होत आहेत नाही, त्या दाद्याचे एक तोंडार एक खुशी असत नाही. त्याच एक महिला कारण ते संसार पुढे दव्वे, वंश पुढे दव्वे जाल्यार बायको एक बायल मनशाने किती काम करावे, कसे पुढे नेवे. ते घर म्हणायचे एक असले संसार म्हणून करावे जाल्यार त्यांचे किती काम असा, किती कष्ट उभे म्हण ते दाद्याने अर्थ करून घेऊ. घरा भितर बायकांस किती काम किती काम असतं. बरे आर्थिक होऊन नाही, बरे सामाजिक होऊन नाही. एक बायको असो घरा भितर होऊन दे, बाहेर होऊन दे, कामास जाऊन दे, कामास जायना तर होऊन दे, त्याला किती जबाबदार असता घरा भितर. आम्ही लेख एक कोणे सोयरे येतो त्याला एक ग्लास पाणी द्यायला बायको वयस. बायको अंतर काही कामं वयत नाही. बायको किती इम्पॉर्टंट म्हटल्यार एक चेडून एक वर्डी करून देताना शुक्रवारी वर्डी करून देत नाही, घरचे लक्ष्मी म्हणून तिक्त इम्पॉर्टन्स असतं. लक्ष्मी एक घरचे लक्ष्मी त्या बायल मनीस. एक चेडून एक करू त्या चेडून एक गोवातही जाडताना एक शुक्रवार जाडीत नाही, गोवात येऊन आशीतही जाडताना मंगळवार जाडीत नाही. किती म्हणतात लक्ष्मी जाता म्हणून तिक्त इम्पॉर्टंट असं एक लक्ष्मी एक घरच्या लक्ष्मींची एक बायको. तसे असताना त्या बायकोस किती अगत्यते आणि आवश्यकते आणि अनिवार्यते त्या तिन्नू एक बायको महिला. घर दाद्यांनीत वयत नाही, महिलांनीत होतं. त्याच्यात तर घराच्या लक्ष्मींची महिला. करेक्ट. डॉक्टर वाणी तुमच्या लगेच हवे प्रश्न. आता घरा एक हिरिय बायका असतात त्यासाठी दांत दुखते येतो नंतर ती सांगित नाही अవి डॉक्टर लगेच आला म्हणून सांगते एक विचार सांगित नाही म्हटल्यार तिने त्यांचे दांतದ एक ಆರೋಗ್ಯಸ ಉಣೆ ಪ್ರಾಧಾನ್ಯ देतात म्हणून. त्याच्यानंतर गर्भामधल्या बायको समेत दांत दुःखते ಬಗ್ಗೆ गमनದೇ नाही. ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते सांगता? आता तुम्ही प्रायचे ओल्ड एज पीपलचे विचारलं. ओल्ड एज ಅಂತ काय आता म्हटल्यार ॲज ऑलरेडी ओल्ड एज ಅಂತ मस्त डायबिटीज BP इंगड सुमार प्रॉब्लेम असतात. ऑलरेडी ते डिप्रेस्ड होऊन असतात. मिगे इंगड कशाला म्हटलं त्यांच्या तोंडांत सलाइव प्रोडक्शन उणे असता. त्या सलाइव आम्हाला तोंड वेट्ट तेवे हवे वता तेजे येऊन आम्हाला खावे खादले जीर्ण हवे डायजेशन करे इम्पॉर्टंट त्यान असत नाही. ऑलरेडी त्यांचे बर्निंग सेन्सेशन त्या पुरं असता. मिगे मगतेनू त्यांचं दांत दूख असा आम्ही डॉक्टर लगी गेल्यार मगतेन आम्ही दूख हवे डॉक्टर दांत काढवे सांगतात. तर ಕೆಲವು ओल्ड एज पीपलांचं बायकांचं स्पेशली दांत काढवे इष्ट असत नाही. इतकी वर्ष आमचे दांत होते मग काढवे इष्ट असत नाही. घरा किती पूरा होम रेमेडीज करवे होता पूरा करून मिगे येतात. मिगे आयलेरू तिने कसे होऊन दांत काढवायचे नका आणि कसं तरी उरवून द्या दांत काढवायचे. इतकी वर्ष मजा होते दांत काढ नको म्हणून सांगतात. तसंच आता प्रेग्नन्सी टायमात होत असं प्रेग्नन्सी मंत पुढले हॉर्मोनल चेंजेस मस्त हॉर्मोनल व्हेरिएशन्स होतात. आम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करताना नाही तर आम्ही प्रेग्नेंट म्हणून करताना एकदा डेंटल चेकअपच जावायचे चुकोट. कितें म्हटल्यार प्रेग्नेंट म्हटल्यार 9 months असता मस्त 9 महिने असता. दकले फिलिंग दकले क्लिनिंग पुरा केल्यार 9 months असं आम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. सपोज आम्हाला एक प्रेग्नेंट जाल्यापर्यंत काढले आम्हाला एक कीड काढले असता दांत म्हणून तर 6 महिने जाल्यापर्यंत तोरले ओटे दोन सूज होऊन येतात. तेदो आम्हाला ट्रीटमेंट करवे कष्ट होता. फर्स्ट ट्रायमेस्टर आणि 3rd ट्रायमेस्टर अंत मस्त ट्रीटमेंट करवे दांत काढवे वयत नाही. 2nd ट्रायमेस्टर अंत काढवत. तसे होऊन आम्ही प्रेग्नेंट प्लॅन करताना नाहीतर एटलिस्ट प्रेग्नेंट म्हणून कळताना एकदा डॉक्टर लगी जाऊन चेकअप केल्यार बेटर. लाईक विचार सांगितलं आणि आता एक जिल्को आणि चेडू म्हणून सांगते एक ವ್ಯತ್ಯಾಸ ಜೈವಿಕ ಹೋನು त्यांचे ದೈಹಿಕ ಬೆಳವಣಿಗೆ ಅಂತ ಮಸ್ಕಲ್ತಾ ಡಾಲರು आम्ही सांगतो जिनके एका एसन हवा म्हणून सांगते एक मानदंड घालता.
तसं ते चॅडवन ॲक्रा म्हणून सांगताना तिने लांब कॅन्स सोडव्या, तिने असं ते ड्रेस करूया, नाहीतर असं ते बोलवे तिने तर ते वರ್ತನೆ असं हव्या म्हणून सांगवत आम्ही एक मानದಂಡ ते पट्टी एक थोरला करीत जातो. ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय सांगता वीणा? नाही, चेडून एकरा असिंच बेळीवे म्हणजे ते आमचे संस्कार, ते आमचे मानेताना घरसून येवेचे संस्कार. ते चेडोन एकरा असिंच हावेन चेडोन एकरा प्रायस येताना कोणी शिकवून देवे म्हणून आम्ही अम्मास बघून, आम्ही अक्कास बघून आम्ही शिकतो, थोरल्यास बघून आम्ही शिकतो. याच्यानीत कोणी शिकवून देवे नाही चेडू कसे हवे म्हणून. ते तन्नಷ್ಟೇ त्याचे रक्तांत येताय नाही, त्याचे आलोचनेत येताय गोत नाही. अंतू आम्हास चेडवन्स थोरले वताना आम्ही तसेच हावे म्हणून आम्हास कळतात. मी एक एक 12-13 वर्ष होताना आमचेच मनात येतं आम्ही जिलगे उठचेड बाहेर जावे नवा, आम्ही बाहेर जावे नवा. तर आमची अम्माने काय सांगतात, एकुकली बाहेर जाऊ नको, एकुकली तोटा असो गुडे असं जाऊ नको, आणि घरांतच काम करावे आणि तुम्ही रांधाप करवे शिकवे. आदल्या काळात पुरा वारडी कपरा बेग करीत ते आदल्या प्रांत कॉलेज ಒಂದೇ जावेचे पुरा मस्त नाईनते आत्ता पुरा शिकवे पुरा बाहेर जातात. तो नाईनते घरांतच असतो. तो आम्हास हिरियरांचं बघून आम्ही शिकवतो. चेडवन एकरांनी कशी हवे म्हणून आम्ही शिकवतो. म्हणजे व्यत्यास जिलगेन एकरा चेडवन एकरा व्यत्यास. जिलगेन एकरा कृषी असताना पुरा बाहेर जाऊन त्यांच्या काम ते करीत ते कसं कष्टाचं काम पुरा जिलगेच करीत ते. आम्हास चेडवास कैल्या कष्टाचं काम वगैरे देत नाही. कष्टाचं काम ತುಂಬುವೆचे काम ಒಂದೇ, अंचलवेचे काम ಒಂದೇ, आता आंबोडवेचे पोपला यांचवेचे ಒಂದೇ कसले काम आमचे हळलींत कसले काम होते ते जिल नेकरा करीत ते. आम्हाला चेडवन एकरा तसले कामच जाडीतच नाही. ते घरा भितर केर काढ पोसू सुडकी दो अडिगे कर हेल्प कर वाटरे हेल्प कर तिक ते सांग. त्यांचंच आमचे जीवन त्याचे पाठी कसं अम्माचे आणि पाठी कसं दव्य त्यांचे तसं जायचं. त्यांचं व्यत्यास तारतम्य म्हण नाही. जिलग्याने करायचे काम जिलगे करतात, चेडवाने करायचे काम चेडवा करतात. तारतम्य म्हण नाही. तसं आहे कुटुंबात कसं व्हायचं हिरियर होतं तसं जायचं म्हणणं. लाईक विचार. आता रंजिता, आता एक अंकिअंश प्रकार बायकांनी महिला सेवे घेवेतंत मस्त फाटी असत, नाही तर त्याचं आसक्ती उण्या असा म्हणून सांगते एक अंकिअंश सांगता ह्या सत्य आहे. आणि बायकां ते भागविसुविके चढ करू म्हणतात काय ते प्रक्रम घेवत? ಬ್ಯಾಂಕಿಂಗ್ ಕ್ಷೇತ್ರದ ಮಹಿಳೆ ಕಮ್ಮಿ होत्या बट त्या पास्ट बट आत्ता प्रेझेंट ಅಂತ सांगवायचे तर महिಳೆ आता मॅक्झिमम लेडीज स्टाफ असतात एक ब्रँच ಅಂತ. ರೂರಲ್ ಬ್ರಾಂಚ್ ಅಂತ महिलांचे या पात्र पुणे असतात की त्या म्हटल्यावर महिला स्टाफ रूरल एरियास दाव्याची के पुढे पाठी बघतात. अनेक महिलांचे ಎಂತ ಜಾಯಿನ್ व्हायच्या पुण्या म्हणवायच्या सांगितल्यावर एक बँकिंग क्षेत्र म्हटलं एक ट्रान्सफरेबल जॉब कंपल्सरी तुम्हाला उन्नत हुद्देस दावायचे तर एक मॅनेजर पोस्ट या त्याच्या महिला पोस्ट दावायचे तर एव्हरी 3 years तुम्हाला कंपल्सरी ट्रान्सफर्स घ्याव्यात लागतं. त्या आरबीआय रूल. आता क्लरिकल पोस्ट असो आफ्टर 5 years तुम्हाला कंपल्सरी ट्रान्सफर आयला असा, बट ऑफिसर पोस्ट असं आधी दर्शन होते त्या एक टेन्शन. मी की एक बाहेरसून एक जनास बघताना बँकिंग म्हणतो कुठे एक रिस्क जॉब पैसे काउंट करू पैशाच्या विषयी तसं एक महिलेस त्या एक पैशांच्या विषयी म्हणतो कुठे एक भय आधी दर्शन. सो त्या एक रिझन असतात. मी एक फॅमिलीचे एक रिस्पॉन्सिबिलिटी घ्याव्याच्या विषयांत ह्या बँकिंग क्षेत्रात अशी की अडचण्या होईतून माझ्या माझ्या या अभिप्राय की त्या म्हटल्यावर ट्रान्सफरेबल जॉब असेल ना त्याच्या नेकरांच्या एज्युकेशन या डिस्टर्ब होतं. त्यासाठी जे की बँकिंग क्षेत्रात याव्याचे पुण्या होते. बट आता तसं नाही सा. आता विमेन्स मोर चढ एज्युकेटेड असतात. सो त्याच त्या टाइम मॅनेजमेंट त्या करवायचे एक कॅपॅसिटी आयला असा. सो आता आम्ही बघू होतो प्रति एका ब्रँचान तो विमेन्स चढ असत. ओके, तुम्ही आता एम्प्लॉईज पॉईंट ऑफ व्ह्यू तर बोललो. मी आता सांगते आता एक मध्यम वर्गात एक बायका असतात नाहीतर एक त्याच्याने खाल असलेली बायका ही बँकस येऊन पैसे ಡೆಪಾಸಿಟ್ हवेत असतात नाहीतर इंगड ರೀತಿಯಲ್ಲಿ एक सर्विस घेवे पॉईंट ऑफ व्ह्यून नो बायका हवे त्या बदला असत आणि ते घरसून दाद कोण असते धाडून त्या काम करून घेतात. इथे महिला ते संख्ये होण्याचा म्हणून सांगते विचार त्या असा. बट महिलांस बँकास यावे काय प्रॉब्लेम नाही आता. तसं एक कम्युनिटीचे जन तसं करतात. त्यांच्या पासबुक घेऊन बदल जन याव्याच्या ಅವರಿಗೆ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ म्हणून सांगवायचे.
बट तसं अगत्य नाही. आता बँकांत बायका असल्यानिमित्त बायका असून दे दादी असून देत बायकांचं पोरलार साधून त्यांच्यात भाषेर लोकल लँग्वेजार त्यांचं सर्व्हिस द्यायचे ट्राय करतात. आत्ता बँकांत पुरा काम करे हळ्ळींत पुरा स्वसहाय संघ केल्या निमित्त बायका पुरा बँकात जाऊन काम करे शिकलीन सर. आधी पुरा त्या नाही त्या बँकात जायच्या पुरा उन्हा येत जाल्यार आत्ता बँक निजेवन बँकात हायर पोस्ट आता निजेवन आता आमच्या टोटली आता बँकात 8 जण चेअरमॅन्स लेडीजच असतात आता हायर पोस्टांत. करेक्ट. हय हय. त्याच्या निमित्त बायका बँकांत उन्हे म्हण नाही जाल्यार ट्रान्सफर जाल्या निमित्त सगळी चोरू प्रमोशन घेत नाही वर जायत नाही असले कडेच संसारासाठी नेकरांसाठी एज्युकेशनासाठी सोडले नाही तर बँकांत बायका मस्त हे असत. ओके लाईक विचार. रणजिता तुमच्या लगेच आम्ही प्रश्न आहे. आता घर ते एक बायको हुशार नाही म्हणताल्यार ती घरात असत म्हणताल्यार ती घरते काम करतात आणि कामच नव्हे त्या बायका घरते कामं करून कामच होतात. त्याच हुशार नाही म्हणून सांगू ते थोडं एक गमनास येत नाही तितके हुशार नाही म्हणून सांगत जाल्यार ती निघतात. आता ह्या संदर्भात घरची म्हणून सांगवायची ह्याच खेळ रीती ते एक आरैके करू होतो. आरैके घरच्या लक्षण अपेक्षा नाही करवे तर बदल कोणा लक्षण करवा साध्य नाही की त्या म्हटलं हुशार नाही म्हणतो कुठले आम्हाला फस्ट उलटा असायचो आमच्या मनशांचं. होय. जेव्हा आमची मनुष्य आम्हाला आरैके आम्हाला हेल्प सपोर्टर राहतात तेव्हा हुशार नाही म्हणायचे एक मंड्यात येत नाही. ऑटोमॅटिकली आम्ही एक कॉन्फिडन्स लेवलवर त्या एक ऑटोमॅटिकली इझिली आम्ही ते ह्यांचं बाहेर पडतो हुशार होतो. आणि एक मी ह्या विषयावर सांगू म्हटल्यावर एक बायका काय करतात हुशार नाही तर ते नेग्लेक्ट करतात हेल्थ एक नेग्लेक्ट करवा नाही कामा किती असं आम्ही हेल्दी नाही तर आम्ही परिवार आम्ही पोरलार बघवा साधे नाही आम्ही खुशीर नाही तर आम्ही परिवार पोरलार बघवा साधे नाही. सो त्याच हेल्थ असोन दे आमच्या बॉडीस होऊन दे आम्ही द्यावाची इम्पॉर्टन्स कद्दो देऊया. आम्हाला हुशार नाही तर आम्ही निजूया रेस्ट घेऊया तर नेक्स्ट डे आम्ही आमचे काम करूया आणि फॅमिली सपोर्ट हे तर 100% हवेन. ओके रणजिता तुम्हाला तिथं होता प्रश्न आहे. आता चाडवनाकडे शिक्षण आसात नाहीतर एक बायकोस एक स्वावलंबी होऊन जीवन करूया म्हणताल्यार बँकांसून खेळ पुरा सौलभ्य आसा. खंडित असा शिक्षणाच्या विषयावर सांगायचं म्हटल्यार एज्युकेशन लोन असतात त्या पुरा नेक्रांस आसा जिंकेस असून दे चेडवास असून बट चेडवास एक बँक असून सरकारच्या यांसून एक कन्सेशन असा 0.50 आमच्या बँकांत सांगायचं तर 0.50 रेट ऑफ इंटरेस्ट कन्सेशन असा. मिगी त्यांचे बदल डेव्हलपमेंट्स लाईक नवे स्टार्टअप्स करवासाठी नव्या काहीतरी एक उद्योग करवासाठी जसे झेरॉक्स अंगड आहे टायलरिंग शॉप आहे त्याच्यासाठी उद्योगिनी म्हणे एक स्कीम असा त्याच्या अंडर अप टू 10 lakhs त्यांचं एक बँक असून सहायधन गावतं. सहायधन म्हटलं लोन त्याचं बड्डी दर कडिमे असा आणि एक 10 lakhs सर त्याचं पहिलं एक नवे उद्योग स्टार्ट करू होतो. आणि एक बँकाच्या सुकन्या समृद्धी योजनेच्या ಬಗ್ಗೆ ऐकून असतील तुम्ही त्या एक चुकोड योजने 10 ವರ್ಷದ ಕೆಳಗಿನ नाकरांसाठी त्या एक योजने सेविंगसाठी मी बदल पूर्ण योजने जो तुम्ही बँकात जर बायकास पुढे यायचे इंटरेस्ट असल्यावर बँकास येऊन तिने त्यांच्या अगत्य के अनुसारವಾಗಿ म्हणून एक येऊन विचारल्यावर कंप्लीट सपोर्ट बँक्स करतात. ओके लाईक विचार सांगत. आता डॉक्टर वाणी तुम्हाला आता तुम्ही लायन्स अंतुतो आणि रोटरींतो तुम्ही सेवा केलं सो ह्यांतो संघ समजत असताना तुम्हाला सुमार तरबेती गावन आसात स्पेशली त्यांचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आसात नाहीतर जेंडर सेन्सिटिव्हिटी महिला सबलीकरण ह्या पुरो विषयात तुम्हाला तरबेती गावन आसा. तरबेती गावताना मातसो भारी खुशी होतो ओ मी आणि हा इम्प्लिमेंट करतो म्हणून सांगते एक मनोस्थैर्य असता निजवूनही आमचं जीवन असताना त्या आम्हाला इम्प्लिमेंटेशन लेवल असताना आम्हाला साध्य होत नाही कारण काय. आता एक आम्ही रोटरी अंतो लायन्स अंतो आम्ही असताना ते एक सोशल सर्व्हिस करवायचे ऑर्गनायझेशन तिंतू मस्त काम असतं आम्ही डेली आउटसाईड धावय डेली सोशल सर्व्हिस करावं तिथे आम्हाला साध्य असा म्हणताल्यार आमचे वर्क आणि त्या बॅलन्स करवे साध्य असा म्हणताल्यार खंडित आम्हाला तिंतू अवकाश असा कित्याक म्हटल्यार आमच्या रोटरी क्लबान मी बघितलो असा 3 जण लेडीज प्रेसिडेंट जाल्ली असतात. आता माझे टोस्ट मास्टर अंत आता कंटिन्यूस 4 years अंत वेमेनच प्रेसिडेंट जालें. आम्हाला काय तर म्हटलं आम्ही बायका आम्हाला रिस्क नाका आम्हाला त्या नाका ह्या नाका आम्हाला पुरसत नाही म्हणून आम्ही रिझन्स देतो. आयिल्ले ऑपॉर्च्युनिटी ग्रॅब करत नाही मी गावले ऑपॉर्च्युनिटी म्हणून आम्ही ग्रॅब करावं तेव्हा आम्हाला खंडित पुराकडे आम्हाला अवकाश गावता. आता लाईक विचार सांगितलं वेडा का तुम्हाला आता बायका एक घरते एक आधार स्तंभ म्हणून सांगतो
आणि भाषण करताना आम्ही बायका समस्त पुकारतो ओर थावून बोलतो आम्ही जाल्यार एक तेले घरा भितर एक आर्थिक स्वातंत्र्य आसता हें म्हणून सांगता तें आर्थिक स्वातंत्र्य आसा आमी सांगतो असला कशें म्हटल्यार एक बायल मनशान घरा भितर बसून स्ವಂತ ಖರ್ಚು असं म्हणा एक गाय पोसवायची आदल्या काळान जाल्यार गाय पोसवायची आता बियो नारळ विकवायचे नंतर थोडे थोडे कसं भात आणि देवन इकून पैसे करून ठेवायचे आतांच्या काळात ट्युशन देतात पेईंग गेस्ट करतात नाहीतर इन्शुरन्स करतात काहीतरी करून आर्थिक होऊन सबल होऊन करतात आता ह्या पुरं काही साध्य होत नाही मग आलं कसं टायलरिंग करतात आता कापडाचं गोंडे घालायचे करतात टायलरिंग करतो नाही व्हिडिओ बांधतात कसं तरी काम करून कोण असं डिपेंड होत नाही त्यांच्या आर्थिक कोणती सबल होऊन असतात ओके आता डॉक्टर वाणी तुम्हास आता BDS कोर्स म्हणून सांगते कोर्स बघतल्यार तेंतून सुमार जन चेडवण्याक शिकतात ह्या कोर्स जाल्यार प्रॅक्टिसिंग म्हणून सांगतना थंय चेडवण्याक ते संख्या उण्या होता आणि स्पेशली तुमचं केस बघतल्यार तुम्ही हॉर्डिक जाल्या उपरांत 1 महिन्यात गॅपांत तुम्ही प्रॅक्टिसिंग स्टार्ट केलं सो ह्या तुमच्या लक्षण कसं साध्य झालं मला ऑलरेडी 3 वर्षाचे एक्सपिरियन्स होते मी तुम्ही सांगितलं मी कुलदीप डिमेलो क्लिनिकांत काम केलं मी KMCंतो काम केलं युजली आम्ही चेडवा काय होता म्हटल्यार BDS जाल्यापर्यंत इंटर्नशिप जाल्यापर्यंत जरा जेल बघतात वर्डिक करतो वर्डिक करून आम्ही गोवाच्या घरा गेल्यापर्यंत वगीत बसतो कसं प्रयत्न येत नाही काही आम्ही डेंटल क्लिनिकच जॉईन जाल्यार आमचं संबळ मस्त गावत नाही तर आमचं एक्सपिरियन्स गावता एक्सपिरियन्स ते आमचं मोस्ट इम्पॉर्टंट मला एक्सपिरियन्स होतं तसं मला कॉन्फिडन्स होतं ही क्लिनिक घालायचे म्हणून म्हणजे इनिशियल इन्व्हेस्टमेंट क्लिनिक घालवे मस्त असतं एक डेंटल चेअर एक्सरे इक्विपमेंट्स पुरा मला तर 7 to 8 lakhs लागले ते आणि रंजितान सांगितलं मी लोन गावता वुमेन्स मागीर रेट ऑफ इंटरेस्ट उणें आसा ते पुरा आमी यूज करवे आमी लेडीज यूज करून क्लिनीक घालून इंडिपेंडंट होवन आमचें काम चलोवं वता आता तुम्हास तुमी तारवते रोटरींत आसो इंगड संघ संस्थेंत आसो ह्या एक कडेन म्हणटा जाल्यार तुमी तुमचे डेंटल क्लिनीक प्रॅक्टिसिंग करता आनी घरता निर्वाण ह्या कसं मॅनेज करीत आसो तुमी मी क्लिनिक प्रॅक्टिस करीत असताना हे टोस्ट मास्टरचे मला एक ऑपॉर्च्युनिटी गावले फर्स्ट मला योजना आहे पोरे जाण्याचे म्हणजे मला पुरसत नाही मी काही करायचे तो करवायचे म्हणणं बट जाले माझ्या मनास एक आयले एक ऑपॉर्च्युनिटी गावले असा किती नक्का म्हणावे कसं तर होता बघ्या काय होता बघ्या म्हणते एक प्रेसिडेंटशिपात घेतला मी तर मला स्मूथ होऊन जाले मी इवन क्लिनिकांत केलोपाटी मीटिंग करीत होतो कारण तेताना तेदो मीटिंग करीत होतो 15 days एकदा मीटिंग असता त्या मीटिंग पूरा मला त्या 1 year अंत एक लिडरशिप क्वालिटीज कसले पुरा आसा एक ऑर्गनायझेशन कसे चलोवे पण मला मस्त एक्सपिरियन्स गावले त्या माझ्या पर्सनल लाईफांत मला युजफुल जाले ओके लायक विचार सांगतलो आता रंजिता डिमॉनिटायझेशन संदर्भ में एक उडास काढल्यार बँक एम्प्लॉईज मस्त सवाल होता चॅलेंजेस होत्या तुम्ही कसं त्या एदुरिसवलो डिमॉनिटायझेशन एक आमच्या प्राईम मिनिस्टरने केलेलं एक ग्रेट डिसिजन सांगू होतं बट त्या टायमार एक बँक एम्प्लॉईज सफर जाल्ले ते एक तुम्हाला वर्ड्सान सांगवा परी नाहीच ॲक्च्युली त्या टायमार पुरोसो प्रॉब्लेम जाले ते प्रत्येक पैसे असून त्यांचे अगत्यस यूज करवायचे परी नाही बट आमास ॲक्च्युली त्या आदलेच 2016 नोव्हेंबरांत त्या सांगत डिसिजन जाल्ले त्या टायमार मी 8 month प्रेग्नंट होतो त्या टायमार 8 घंटेस रात त्या डिसिजन आयलेले बट आमास काही क्लू नाही मी त्या दिवस न्यूज बघतले नाही नेक्स्ट डे मॉर्निंग ऑफिस असताना जेवण पुरं बँकाच्या बाहेर रास जाणं आमास कसं म्हणून एक्झॅक्टली कंदा नाही भितर जाऊन ज्यांना बोलताना कळलं की डिमॉनिटायझेशन 500 आणि 1000चे नोट्स बॅन झाले सर ओनली यू कॅन यूज 100 and 50 नोट्स आणि लोअर डिनॉमिनेशन नोट्स यूज करू होतो सो जनास या मेडिकल इश्यू मेडिकल लाईक ॲडमिट केल्ले पेशंट्साचे पेरंट सायडाचे लाईक नेक्स्ट डे वार्डीक असतात केलावांचे नेक्स्ट डे वार्डीक आसलेल्यांचे मस्त मस्त प्रॉब्लेम्स पूर्ण येऊन पैशासाठी बोंबारसूर केले बट त्या टायमार एक पेशन्स किती आम्हाला हवे होते बट किती पेशन्स ठेवल्यावर एक लेवल आसा एका मनशाचे पेशन्स राती जाताना आम्ही ऑलमोस्ट 10 o'clock असो घरा इल्लो आसा
ಕೆಲವು ಬ್ರಾಂಚಸ್ आमचे तर न्यू ब्रांच होते त्या टायमार आम्ही 10 o'clock ॲटलिस्ट ब्रांच सोडवायचे परी होते बट ಕೆಲವು ब्रांचस 1 o'clock 2 o'clock रातीसरो बसवून नेक्स्ट डे आमचं त्या टायमार रजा होते 8-9 बट नेक्स्ट डे मॉर्निंग अगेन 10 o'clock 9:30 ॲक्च्युली 9:30 जाऊन जॉईन होऊ आम्ही मस्त मतलब मस्त सफरिंग झालं त्या टायमार होय आम्हाला एक कल्पना करू होतं तुमच्या उत्तरांत ओके डॉक्टर वाणी आता एक सामान्य वर्गास ಸೇರವಲ್ಲ ನೀತರ एक आर्थिक होणं सशक्तते नातलनं एक चाडू असं दंत वैद्य हवे म्हणताल तुम्ही केले रीती ते प्रेरणे देव होतो आणि सजेशन्स देव होतो त्यांनी एक BDS कोर्सेस जॉईन झाल्यार ती ॲक्च्युली त्यांचे हँडवर्क लायक असतात आर्टिस्टिक असतात आमचे वर्क आमचे फील्ड आणि ते इम्पॉर्टंट कसं म्हटलं एक्सपिरियन्स किती चड पेशन्स करता तितकी लायक आमचे वर्क डेव्हलप होता म्हणजे आमचे पुस्तकांतू आम्ही किती डिग्री केल्यावर एक्सपिरियन्स मॅटर्स हुशार असा म्हण जाल्यार एज्युकेशन लोन घेऊन त्यांना शिकवत म्हणजे BDS झाल्यापर्यंत तुम्ही MDS कंपल्सरी करावे म्हण काय नाही आता तुम्ही MBBS केल्यावर केल्यापटी MD करावे म्हण नासता तर BDS केल्यापर्यंत एक क्लिनिक घालवे तुम्हाला हँडवर्क लायक असल्यार तुम्हाला गोत्त असल्यार ते BDS जाल्यापर्यंत सुमार कोर्सेस असतात इंगड अपग्रेड होवे तर पुरो कोर्स केल्यावर तुम्हाला क्लिनिक घालून आरामार चलो होत ओके ओके आता आमचे घरते विषयी आता बघताना एक डिसिशन घेवत आसात नाही तर त्याने ते एक अभिप्राय सांगवत आसात ह्या दोन्नासो घरत्यांसून खंयल्या रीती ते एक प्रामुख्यते गावता म्हणून डॉक्टर वाणी आता एक डिसिशन घेताना आमच्या गावाने आमच्याला घेऊन एक विचारतात तुझे अभिप्राय कसले तुझे ओपिनियन कसले म्हण तेव्हा आम्ही आमचे ओपिनियन सांगावे आम्ही तुम्ही बघा तुम्ही दादी येत बघा आम्हाला परत कळत नाही म्हणून सांगे नाही का फॉर एक्झाम्पल आमच्या गावांचं एक साईट घेऊ आणि एक घर घेऊ ती येऊन सांगतात असं आहे म्हणून तेव्हा आमचे ओपिनियन कसं असा आमच कसं दिसतं तसं आम्ही सांगावे कितें म्हटलं त्यांचे वे ऑफ थिंकिंग इंगड असता आमचे वे ऑफ थिंकिंग इंगड असता ते त्यांच्या आयडिया सांगतात तर आम्ही आमच्या आयडिया सांगत केला पण आमच्या आयडिया रॉंग असल्यावर ती सांगतात तसं नाही असं नाही आम्हाला ते नॉलेज गावता पुढ्यांचं कसं काय म्हणून एक डिसिशन घेताना दोघांचे डिसिशन असलं शिकवले आता आमच्या घरा आम्ही कसं तर एक घेऊया म्हणताल आम्ही घरा बसून 4 जण डिस्कस करता आमच्या मामी हो त्यांचे डिसिशन सांगते तुम्ही बायका तुमचे डिसिशन नक्का म्हणून सांगत नाही केला पटी मी आमच्या घरा मी दखलंय तसं मग त्यांच्याकडसून केला विचार मला गावता मला आधी गोत नसलेला विचार मला गावता तर फ्युचरान मला हेल्प होता एक नाही तर एक दिवस ओके लाईक विचार सांगितलं आता बसांत एक प्रयाण करताना ಕೆಲವು ದಾದಿ ತೊಂದರೆ ಕೊರುವುದೇ ಆಮೇಲೆ ಐಕ್ಳು ಅಸ आणि ಕೆಲವೊಂದು ಅನುಭವಿಸಿ असतात ह्या संदर्भात तिने कसं त्या एदुरिसुवे आम्हाला सांगते पोष डॉक्टर वाणी ह्या संदर्भात आम्ही फर्स्ट ऑफ ऑल आम्ही स्ट्रॉंग होणं सगळं आम्ही आमच्या डिफेन्स पुरं आम्हाला गोत असतं आम्ही शिकून असतो बट स्टील आम्ही एक स्ट्रॉंग बस चढताना आम्ही असं पुरं व्हायचे चान्स असं झालं असं करावं काय करावं आम्ही ऑलरेडी प्रिपेअर होऊन असावं आणि काही कसं म्हटलं आता एक 112 म्हणून हेल्पलाईन नंबर असा इमर्जन्सी हेल्पलाईन नंबर आमच्या मोबाईलसून डायल केल्यावर ते पोलीस पेट्रोलिंग थेवनी होणी बोवीच ती आमच्या लोकेशन ट्रेस करून मुव्हिंग बसेस रोवतात मुव्हिंग बसेस रोवून तेव्हा त्यांनी तुम्हाला हेल्प ऑफर करतात आणि कसं म्हटलं आम्ही चेडवा ट्रॅव्हल करताना आमच्या लगी सेफ्टी पिन क्लिप आहे काही नाहीतर एक पेन असता त्याने त्यांचे काही चळक दाखवतो ना आम्ही आमचे काही चळक दाखवत बट प्रतिपटी असं करे होत नाही की ते म्हणलं केलाव पटी आमचे काही चळक दाखवताना ते मस्त एग्रेसिव्ह होय चान्स असा तसे प्रतिपटी आम्ही तेव्हा मागतेन रिॲक्ट करे आणि खूप स्ट्रॉंग असावे नाहीतर केलाव पटी कंडक्टर लायक असतो त्याच्या लगी सांगवायची म्हणे समान आहे म्हण त्याला मूव करतात नाहीतर आम्ही ते सेफ प्लेसेस मूव झाल्यावर चुकवत ओके ओके आता ರಂಜಿತಾ आता अन्य लिंगाची एक उन्नत अधिकाರದ ಲೆವೆಲ್ ಅಂತ असताना तिने ತೊಂದರೆ देवते संदर्भ असो पिरेल ಬಹುಶಃ ह्या संदर्भात त्या उद्योगीदांना केले रीती ते होराट करून घेवतो होय ह्या होता मस्त प्लेसेस मी ऐकलो असा मी पर्सनली एक्सपिरियन्स केला नाही तर बट मी ऐकलो असा त्या टायमार विमेन्सन स्टँड घेवचे मस्त इम्पॉर्टंट ಕೆಲವು काय करतात तो कोणतरी हायर अथॉरिटी कोणतरी प्रॉब्लेम्स देत तसं म्हटलं जॉब सोडवायचे ह्या पुरं करतात बट तसं करवायचं सोडून एक स्टँड घेऊया त्याच्यान महिला हायर अथॉरिटी लगेच हेल्प विचारू होतो नाहीतर लॉचे तुम्ही काहीतरी हेल्प घेऊ होतं
असले काहीतरी हेल्प घेऊन त्याचं तुम्ही वॉइस रेज करायचं मस्त इम्पॉर्टंट. आम्ही प्रत्येक टॉलरेट करीत गेल्यावर त्या एक आम्हास आणखू विकनेस हा त्या विकनेस होता आणखू खाल नोटता शिवाय आम्हास त्यांचा एक उपाय नाही तो. करेक्ट. प्रत्येक असं एक सोल्युशन असतं. सोल्युशन आम्ही शोधवा लागतात. जे दिवस आम्ही स्टँड घेत नाही आम्हास कोण ಪ್ರತ್ಯೇಕ ವೇಳಾರು ಪ್ರತ್ಯೇಕ घरसोनो गो दे भाऊ दे आप्पा दे अण्णा देऊन हेल्प करणं साध्य नाही. आम्ही स्वतःच्या हे स्वतः उपाय काढवायचे शिकू. ओके लायक विचार. आता एक चेडू नेकरू हॉटेक दाला परांत त्याला घोवाच्या साईडात आणि आईच्या साईडात त्यामुळे सांगते 2 संबंध असतात. त्या 2 संबंध त्या पुरलानं सरी समान होऊन निभायसवे आणि निर्वहणे करूवे दालरू त्याला एक अपवाद येतात त्या एकडे मात्र आसक्ती दाखवायचं असं आम्हाला सांगते. ह्या विचार ಬಗ್ಗೆ तुम्ही काय तर म्हणता डॉक्टर वेणाक? 2 कडे एकच लेख जाऊ वय विषय वय 2 कडे एकच लेख निजवून असतात जाल्यार बघतल्यांच्या दृष्टी रिंगड आसात. आम्ही करवेचे विषय एकच असल्यार इतिहासान अम्मा बघवायचे आणि त्यानुसार मामे बघवायचे व्यत्यास आसात व्हरतो. आम्ही सम असतो. आम्ही डिफरन्स म्हटल्यार इंगड करवे वयत नाही ते माझ्या लेखार. ओके गोवाच्या आशीच्या घरात कसं करतो आम्ही एक 20-22 वर्ष करून जातो. तेही तसं नाही. ते आमचे संसार आमचे घर आम्ही एकच लेख बघून जातो म्हणून माझ्या लेखार व्यत्यास करीत नाही लेख संसार. डॉक्टर वाणी तुमचा अभिप्राय? व्यत्यास असत नाही. एक आता आमचे जर आमच्या अम्मान जोर करताना आता इंग्रजन बघताना अम्मान जोर करताना काही कमेंट करत नाही ओके तसं अम्मान जोर केलंय म्हण. आता तसंच काहीतरी मामीन जोर केलं तर सांगतात त्याच्या मामी जोर असा दिसतात ती जोर करीन ते नाही म्हणणं. तर एक डिफरन्स ऑलरेडी असता. आता युजली असत नाही तिन्ही की ते म्हटल्यावर त्यांचे एक्सपिरियन्स त्यांनी आम्हाला सांगवायचे चुकोटच सांगवायचे केदो वाईट हवंय म्हणून काही सांगत नाही चुकोटच. बट जनाने बघताना त्यांच तसं दिसतं ते डिफरन्स करतात इथे डिफरन्स करतात म्हणून. ओके ओके लाईक विचार. आता रंजिता बँकिंग काम एक निर्वहणे करताना बायकांचं थेनं पुरं एक सवाल नाही तर चॅलेंजेस असतात. सवालू सांगवायच्या एक त्या मी मगाशी सांगितलं पर एक ट्रान्सफरेबल जॉब असेल आणि एक प्रत्येक एका 3 इयर्स असं मूव व्हायचे एका शिफ्ट व्हायचे त्या एक मस्त प्रॉब्लेमॅटिक की त्या म्हटल्यार नेकरांचे एज्युकेशन डिस्टर्ब होता फॅमिली डिस्टर्ब होता त्या एक रिझन असा. आणि एक म्हटल्यार एक उन्नत उद्देश जाताना रिकव्हरीचे एक लाईक मॅनेजर जाली म्हणून ऐकल्यार रिकव्हरीचे एक विषय असतो बँकात. एक लोन्स देतात म्हणताना त्या एक टायमार रिकव्हरी करवायचे एक प्रोसिजर असतं. त्या टायमार विमेन्सची एक पाठी पडतात. आम्ही मेंटली किती स्ट्रॉंग असलेलो फिजिकली एका मनशाला गे दाद्याला गे फाईट करवायच्या म्हणताना विमेन्सची एक वीक पडतात. तसं त्या एक मस्त प्रॉब्लेमॅटिक हे होता त्यांचं. बदल सवाल म्हटलं एक नॉर्मल वर्किंग वुमन असं काही सवाल असतं लाईक सकाळी धावणं संचय याव्याचे त्या एक टाईम मॅनेजमेंट एक शिकल्यार मला एक त्या एक मस्त सिस्टम वाटत. होय ಓಕೆ ಅತ್ತ ಘರ ಜಿಲ್ಕಾನಿ ಚೇಡು ಸಮಾನ म्हणून सांगते एक भावने नाकर त्यांचे बालिदसूनच एवढ्या म्हणून आलं आम्ही त्यास कसं पोषण करू होतो. डॉक्टर वाणी दाखल्या दर्शनो आम्ही त्यापर आम्ही सांगतो दाखल्या दर्शनो 2 काम शिकवे केअर काढायचे फोन स्वेचे जावे. बट मी इथे कसला हायलाईट करावे इष्ट पावतो म्हटल्यार आता आम्ही चेडवांचं गुड टच बॅड टच सांगतो तसंच आम्ही जिवग्यांचो सांगवे खैले गुड टच खैले बॅड टच खैले केलं कसं केलं चेडवांचं इष्ट वयत नाही मग त्यांचं सांगवे. म्हणजे एक चेडवांनी आम्ही काहीतरी बाहेर जाताना पार्टीज जाताना ऐसे बापसान विचारायचे असं कोणावर जातो किती घंटेस येतं काही जाता म्हण तर जिवग्यांचं आम्ही युजली विचारत नाही. त्या आम्ही जिवग्यांचं विचारावं मस्त क्वेश्चन्स घाला नाही का मग बट बेसिक क्वेश्चन्स आम्ही चेडवांच कसं विचारतो किती वेळेस येतं काही जातं कोणावर जातं मग त्या एक विचारू होतं. मी एट द ಏಜ್ ಆಫ್ ಪ್ಯೂಬರ್ಟಿ ಎತ್ತಾನ 11 to 14 years ಮೇಲ್ಸ್ ఉంది జిల్గాన్స్ ఉంది चेडवांस ఉంది आम्ही चेडवांस एक्सप्लेन करतो प्युबर्टी चेंजेस पुरो एक्सप्लेन करतो. तसंच आम्ही चेडवांचं प्युबर्टी इन मेल्स वता म्हणून त्यांचं एक्सप्लेन करतो. तसंच आम्ही मेल्स जिल्गान्स ಕೂಡ प्युबर्टी इन फिमेल्स त्यांचे कसले पुरो फिजिकल इमोशनल चेंजेस होता मन एक्सप्लेन केल्यार बेटर कित्याक म्हटल्यार त्यांचे ती टीव्हीन तो इथे ते बघून ऐकून असतात अनरिलायबल सोर्सेसन ऐकून असतात मिसइन्फॉर्मेशन रॉंग इन्फॉर्मेशन असतात. आम्हाच पेरेंट्स असं म्हणजे आम्हाच एक मध्ये एम्बॅरेसमेंट होता त्यांच्या लगे डिस्कस करेन नाही म्हण नाही बट इट ऑलवेज बेटर दॅट आम्ही एक ओपनली डिस्कस केल्यार
त्यांच्या मनात एक रॉंग इन्फॉर्मेशन असत नाही. म्हणजे तिने तोरलं एक एज आयल्यापर्यंत एक बॉडी शेमिंग करायचे, ईव टेझिंग करायचे, त्या असत नाही. त्यांचं एक रेस्पेक्ट असतं. तर एक आम्ही सांगून ह्या किती म्हटलं मी आत्तानी ಕೆಲವು पेरेंट्स लागी ऐकलूच असं असाय. तर ऑलवेज बेटर आम्ही त्यांच्या लागी ओपनली येऊन डिस्कस करायचे इम्पॉर्टंट. आता वीणा कसा सुरू प्रश्न आहे, महिला सबलीकरण दृष्टिकोनासून सरकारांसून खेळ परी योजना असतात. सरकारांसून चेडोन एकरांचं विद्याभ्यासासून बेटी पढाओ बेटी बचाओ एक योजना आणि एक बायकांचं दूरांत रांदाप करपाकಷ್ಟು होता म्हणून गॅसाचे उज्ज्वला योजने आणि एक चेडोन एकरांचं वर्डिक करपाचे उद्देश असं जमतो कुडले भाग्यलक्ष्मी योजना तसेच आणि एक सुकन्या योजना म्हणा मीगे गर्भिणीयांचं मातृपूर्ण योजना म्हणा 3 महिने 2,000 रुपये सरकारांसून गर्भिणीयांस देतात बालन पोसुया म्हणा. त्याच्या प्रांत बायकांचं म्हणून सांगून 0.5% बड्डी चड डेपॉझिट असं तसेच लोन घेवचे जाल्यार 60% उणे असं. त्याच्या प्रांत 40 ವರ್ಷಾसून 60 ವರ್ಷ अविवाहित महिಳೆಯರಂचं मनस्विनी योजना म्हणसा आणि विच्छेदित महिलांचं मनस्विनी योजना म्हणजे वरदक्षिणे निषेध त्रिबल तलाक या महिಳೆಯರಂसाठी सरकारान केले सुमार ಯೋಜನೆ. तसेच ಬೀದಿ ವ್ಯಾಪಾರಿ ಮಹಿಳೆ ನಗರಂತ ಹಳ್ಳಿಂದ ಬೀದಿ ವ್ಯಾಪಾರಿ ಕಂತಲ್यांचं सपोर्ट होऊन समृद्धी योजनेमध्ये केले सरकार. लाईक विचार सांगितलं ह्या मस्त जनाचं उपकार दान. आता तुम्ही तिघ स्टुडिओस येऊन तुमचे क्षेत्र ते अनुभव आमच्या ಒಟ್ಟು मांडवलं सो आणि ह्या 5 दिवस महिला दिनाचರಣೆ अर्थपूर्ण करून दिलं. तुम्हाला धन्यवाद देत असा तिघासो धन्यवाद आणि त्या महिला दिनाचರಣೆ शुभाशय. आम्हाला ते बोलवं एक अवकाश करून दिले असं विश्व कोंकणी केंद्र आणि तुमच्या प्रतिबिंबाचे पूर्ण तंडासो आमच्या तर्फेसून मस्त थँक्यू. ओके तुम्हाला देव बरं करून म्हणून मागू येत असा तसंत ह्या कार्यक्रम वीक्षण केले सगळे सो धन्यवाद आणि देव बरं करून म्हणून सांगितलं. सर्वे जना सुखिनो भवन.